तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काही सामान्य विज्ञानाचे प्रश्न डिस्कस करणार आहे जे परीक्षेमध्ये पडण्याची दाट शक्यता आहे। व्हिडिओ एकदम आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला 3 सेकंदाचा वेळ मिळणार आहे। तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात। आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न काय आहे, अन्न पदार्थाची ऊर्जा कोणत्या परिणामामध्ये मोजली जाते? जे काही अन्न पदार्थ आहेत त्याची ऊर्जा कोणत्या परिणामामध्ये मोजली जाते? तर अन्न पदार्थाची ऊर्जा ही कॅलरीजमध्ये मोजली जाते। लक्षात ठेवा, कॅलरीज। चला पुढचा प्रश्न आहे बघा, इन्सुलिन हे प्राण्यांच्या कोणत्या अवयवामध्ये असणारा संप्रेरक आहे? पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील। इन्सुलिन हे प्राण्याच्या कोणत्या अवयवामधून स्रवणारं संप्रेरक आहे? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी, स्वादुपिंड। कोणत्या? स्वादुपिंड। स्वादुपिंड ही आंतरस्रावी त्याचप्रकारे बाह्यस्रावी ग्रंथी आहे। इन्सुलिन हे संप्रेरक शरीरामध्ये काय साखर असते ते साखरेचं प्रमाण काय करते? नियंत्रित करते। 3 नंबरचा प्रश्न आहे, बेडूक हा कोणत्या वर्गातील प्राणी आहे? तर बेडूक हा कोणत्या वर्गातील प्राणी आहे? उभयचर वर्गातील प्राणी। लक्षात ठेवा, उभयचर। भारतात आढळणाऱ्या बेडकाचं शास्त्रीय नाव काय? राना टायग्रिना। लक्षात ठेवा, राना टायग्रिडा। आणि हा समपृष्ठरज्जू उभयचर प्राणी। कोणता? समपृष्ठरज्जू उभयचर प्राणी आहे। मानवी शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणारी उती म्हणजे काय? मानवी शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणारी उती म्हणजे काय? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए, अस्थिबंध। त्याला काय म्हणतो? अस्थिबंध। अस्थिबंध लवचिक आणि मजबूत असतो। अस्थिबंधामुळे काय होतात? 2 हाडे परस्परांशी जोडलेले असतात। शरीराचा आकृतिबंध यामुळे काय होतं? स्थिर राहतो। कसा राहतो? स्थिर। 5वा प्रश्न आहे बघा, कांदे बटाटे इत्यादींना कोंब न फुटण्यासाठी त्यावर कोणत्या किरणांचा मारा केला जातो? कांदे बटाटे इत्यादींना कोंब न फुटण्यासाठी त्यावर कोणत्या किरणांचा मारा केला जातो? तर आपल्याला माहितीच आहे, कांदे बटाटे फुटू नये म्हणून त्यावर गॅमा किरणांचा मारा केला जातो। जे काही साठवलेले कांदे बटाटे त्याचबरोबर विविध फळे असतात त्यांना मसाले त्याचबरोबर दीर्घकाळ टिकवण्यासाठी त्यांना काय केलं जातं? त्यावर गॅमा किरणाचा मारा केला जातो। मधमाशीच्या पोळ्यातील मधमाशा एकमेकांना कशा ओळखतात? मधमाशीमधले जे काही पोळे त्यामधील जे काही मधमाशा एकमेकांना कशा ओळखतात? तर कशा ओळखत असतील? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, दोन-दंड नृत्याद्वारे। आपल्या ओळखाच्या 2-दंड नृत्याद्वारे। मधमाशीच्या पोळ्यातील मधमाशा एकमेकांना 2-दंड नृत्याद्वारे ओळखतात। मधमाशीच्या फलित अंडे पेशीपासून कामकरी राणी मधमाशांची निर्मिती होते। तर अफलित अंडपेशीपासून नर मधमाशा तयार होतात। कोणत्या? नर। अफलित। फलितपासून काय होते? कामकरी आणि राणी मधमाशांची निर्मिती होते। तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे अनअकॅडमी बद्दल। अनअकॅडमी हा भारतामधील सर्वात मोठा टॉप एज्युकेशनल प्लॅटफॉर्म बनलेला आहे आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी बघा तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनअकॅडमी सर्च करून अनअकॅडमी लर्निंग ॲप सर्च करून काय करायचं? आपल्याला डाउनलोड करायचं आहे। आणि बघा तुम्ही कोणता पण कोर्स घेतला त्या ठिकाणी म्हणून क्लास लावले तर 10% सूटसाठी आपला रेफरल कोड तुम्ही यूज करू शकता। रेफरल कोड काय आपला? SMB 2020 SMB 2020 हा आपला रेफरल कोड आहे। अनअकॅडमी आपल्यासाठी धूर्ता अभ्यासा बॅच फॉर MHT CET 2021 साठी घेऊन आलेली। यामध्ये बघा आपल्याला आपला ग्रुप कोणता पण असेल, PCMB असेल त्याचबरोबर PCB असेल, कोणता पण ग्रुपसाठी ही बॅच अवेलेबल आहे। पूर्णपणे फायदा करून घेण्यासाठी बघा मित्रांनो, लगेच तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता, लगेच याचा फायदा घेऊ शकता। सर्वांना फायदा होणार आहे आणि सगळी माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली। तर मित्रांनो, आपले कोणी जर मित्र MHT CET ची तयारी करत असतील तर त्यांना हा नक्कीच व्हिडिओ शेअर करा, त्यांना 100% फायदा होणार आहे। सगळी माहिती आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली। आणि मित्रांनो, अनअकॅडमीवरून आपण कोणतं पण सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्ही आपला रेफरल कोड यूज करून सबस्क्रिप्शन घेऊ शकता। आपल्याला त्यावरती 10% डिस्काउंट मिळणार आहे। त्यामुळे मित्रांनो लगेच तुम्ही घेऊ शकता। त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे बघा, अजून सुद्धा आपण अनअकॅडमीचं लर्निंग ॲप्लिकेशन डाउनलोड नसेल केलं तर डाउनलोड करून घ्या, कारण की बघा या ठिकाणी आपल्याला टॉप एज्युकेटर्सकडून कोणत्या पण विषयाची तुम्ही तयारी करत असाल तर आपल्याला त्या ठिकाणी फायदा होणार आहे। त्यामुळे मित्रांनो लगेच तुम्ही डाउनलोड करा। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळ्या लिंक टाकलेल्या त्यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता। आता आपला व्हिडिओ स्टार्ट करूयात। 7 नंबरचा प्रश्न आहे, कॅथोड किरणे कशाचे कण आहेत? कॅथोड किरणे कशाचं कण आहेत? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए, ऋण विद्युत प्रभारित। कॅथोड किरणे ऋण विद्युत प्रभारित असतात। अल्फा कण कशा असतात? तर धन विद्युत प्रभारित। अल्फा कण असतात ना त्यांना आपण धन विद्युत प्रभारित म्हणतो। आणि जे काही बीटा कण असतात, कोणते बीटा कण, ते सुद्धा कसे असतात? ऋण प्रभारित असतात। आणि गॅमा कण असतात ते उदासीन असतात। त्यांचाच कांदे बटाटे फुटू नये म्हणून त्यांच्यावर मारा केला जातो। 8 नंबरचा प्रश्न आहे, भारताने
काय प्रश्न आहे, भारताचे केंद्रीय कृषी आणि जे काही कुटुंब कल्याण मंत्रालयाने कोणता दिवस शेतकरी महिला दिवस म्हणून घोषित केलेला आहे? तर कोणता दिवस आहे तो? तर राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक सी 15 ऑक्टोबर. कोणता दिवस? 15 ऑक्टोबर. तर जे काही 1 ते 7 ऑगस्टला कोणता आठवडा असतो? तर महिला सक्षमीकरण सप्ताह असतो. कोणता? 1 ते 7 दरम्यान महिला सक्षमीकरण सप्ताह. त्याचबरोबर 1 ते 7 सप्टेंबर, किती? 1 ते 7 सप्टेंबरमध्ये असतो राष्ट्रीय पोषण आहार सप्ताह. 2 ते 8, किती? 2 ते 8 ऑक्टोबर यामध्ये काय असतो? राष्ट्रीय वन्यजीव सप्ताह असतो. आणि 1 ते 7 ऑगस्टमध्ये काय असतं? जागतिक स्तनपान सप्ताह. कोणता? जागतिक स्तनपान सप्ताह असतो. 9 नंबरचा प्रश्न आहे बघा, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला माणूस कोण होता? चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण होता? तर नील आर्मस्ट्रॉंग होता. कोण होता? नील आर्मस्ट्रॉंग होता. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव नील आर्मस्ट्रॉंग होता. चंद्रासंबंधित अधिक माहिती मिळवण्यासाठी भारताने 2008 साली काय केलं होतं? चंद्रयान अवकाशामध्ये पाठवलं होतं आणि पुन्हा मिशन चंद्रयान 2 सुद्धा लॉन्च केलं होतं. परंतु ते काय झालं होतं? असफल झालं होतं. लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असतं? लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? तर आपल्याला माहितीच आहे कोणतं असतं? सायट्रिक ॲसिड असतं. कोणतं? सायट्रिक ॲसिड असतं. त्याचप्रकारे जे काही लिंबू आणि लिंबूवर्गीय फळं असतात त्यामध्ये काय असतं? व्हिटॅमिन क असतं. क जीवनसत्व. क जीवनसत्व हे पाण्यात अतिद्रावणीय असतं आणि याच्या अभावामुळे कोणता रोग होतो? स्कर्वी रोग होतो. कोणता? स्कर्वी. हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. 11 नंबरचा प्रश्न आहे बघा, जे काही दिव्यामधील तेलाचं प्रमाण, काय प्रश्न आहे बघा, दिव्यामधील नाही बियामधील तेलाचं प्रमाण फळामध्ये आणि फळांचं रंगवृद्धिगत करणारं पोषण द्रव्य कोणतं आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी पालाश. काय आहे? पालाश. चला पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणती पिके अत्यंत आम्लधर्मी आणि सहनशील आहेत? खालीलपैकी कोणती पिके अत्यंत आम्लधर्मी आणि मृदेश सहनशील आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एरंड, भात आणि ओट हे काय एकदम सहनशील आहेत. 74 नंबरचा प्रश्न काय, खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी द्रव पदार्थातून जात नाहीत? खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी द्रव पदार्थामधून जात नाहीत? तर द्वितीय. कोणत्या? द्वितीय. तर बघा, द्वितीय भूकंप लहरी हा द्रवातून प्रवास करत नाहीत. भूकंपाचे एकूण 3 लहरी असतात, प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय. 14 नंबरचा प्रश्न काय बघा, कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे खोडाच्या आणि मुळाच्या टोकावर दिसून येतात? काय प्रश्न आहे, कोणत्या अन्नद्रव्याची कमतरतेची लक्षणे खोडाच्या आणि मुळाच्या टोकावर दिसून येतात? तर कोणते आहेत ते? बोरॉन आणि चुना. ऑप्शन क्रमांक बी बोरॉन आणि चुना. मानवी त्वचेमध्ये सूर्यप्रकाशामध्ये कोणते जीवनसत्व तयार होतं? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी म्हणजे ड जीवनसत्व. तर बघा, फुंक. कोणत्या? फुंक या शास्त्रज्ञाने काय केलेलं आहे? जीवनसत्वाचा शोध लावलेला आहे. जीवनसत्व ड वगळता हे वगळून बाकीचे सर्व आपण कशामधून घेतो? आहारामधूनच घ्यावं लागतात. जीवनसत्वांच्या रेणूमध्ये अमिनो आम्ले समाविष्ट असतात. कोणते? अमिनो आम्ले समाविष्ट असतात. 16 नंबरचा प्रश्न काय बघा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स संबंधित नाही? खालीलपैकी कोणते जीवनसत्व बी कॉम्प्लेक्सशी संबंधित नाही? चला पटकन आन्सर द्यायचं आहे आपल्याला, 3 सेकंद मिळतील. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी रेटिनॉल. कोणतं आहे? रेटिनॉल. तर जे काही व्हिटॅमिन B1 असतं त्याला काय म्हणतो? थायमिन असं म्हटलं जातं. त्याचबरोबर B9 त्यालाच आपण काय म्हणतो? फ्लॉलिक ॲसिड असं सुद्धा म्हटलं जातं. आणि व्हिटॅमिन एला काय म्हणतो आपण? रेटिनॉल असं म्हणतो. 17 नंबरचा प्रश्न काय आहे, जीवनसत्व आणि आजार या संबंधित आपल्याला खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची. जीवनसत्व दिलेले आहेत आणि त्याच्या अभावामुळे दिलेला रोग दिलेला आहे. यापैकी आपल्याला काय करायचं आहे? पूर्णपणे आपल्याला चुकीची जोडी ओळखायची. राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक डी हे काही चुकीची जोडी. बाकीचे सगळे बरोबर आहे. व्हिटॅमिन बच्या अभावामुळे बेरीबेरी होतो, व्हिटॅमिन कच्या अभावामुळे स्कर्वी होतो, ओच्या अभावामुळे रातांधळेपणा होतो. चला पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर लगेच बघू शकता. तंबाखूमध्ये आढळणारे अल्कॉइड हे काय आहे? तंबाखूमध्ये आढळणारे अल्कॉइड हे काय आहे? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी हे काय असतं? निकोटीन असतं एक. तंबाखूच्या कचऱ्यापासून तयार केलेले निकोटीन सल्फेट हे कीटकनाशक आहे आणि तंबाखूच्या पानातील टार हे द्रव्य कर्करोगास कारणीभूत असतं. कोणतं? टार. 19 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती
शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून ती काय असते? काय प्रश्न आहे बघा, डॅश ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून ती पित्तरस स्रवते. तर कोणती ग्रंथी ती सर्वात मोठी? यकृती ग्रंथी. लक्षात ठेवा यकृत. लाळ ग्रंथीमधून काय होतो? लाळ रस स्रवला जातो. कोणता? लाळ रस स्रवला जातो. त्यामुळे काय होतं, जे काय पिष्टमय पदार्थ आहे त्याचं पचन होतं. स्वादुपिंडामधून स्रवलेल्या स्वादुपिंड रसामुळे अन्नाच्या पचनास मदत होते आणि त्यातील इन्शुलिन या द्रव्यामुळे साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवले जाते. तर आपलं बरोबर उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक बी, यकृत. समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात? समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, सोनार तंत्रज्ञान वापरले जातं. समुद्राची खोली मोजण्यासाठी सोनार तंत्रज्ञान वापरले जाते. सोनारचा फुलफॉर्म काय होतो? तर बघा सोनारचा हा फुलफॉर्म काय होईल आपला? तर सोनार हा सोने करणारा सोनार नाही, हे काय असतं? साऊंड नेव्हिगेशन अँड रिंगिंग सिस्टम. लक्षात ठेवा सोनारचा फुलफॉर्म आहे. 21 नंबरचा प्रश्न आहे आपला, जर चुनखडीचे तुकडे पाण्यात बुडवले तर बुडबुडे उत्पन्न होतात. हे बुडबुडे कशामुळे तयार होतात? तर आपण जर चुनखडा ज्यावेळेस बघा आपल्या जुने घरं राहायचे त्यावेळेस आपण चुना मारायचो, बादलीमध्ये फेकला तर बघा बुडबुडे ते कशामुळे उत्पन्न होत होते? तर ते राईट आन्सर आहे बघा कार्बन डायऑक्साईड असतो, त्यामुळे ते बुडबुडे तयार होतात. तर जो काही स्थायू कार्बन डायऑक्साईडला काय म्हणतो आपण? ड्राय आईस, त्यालाच आपण म्हणतो शुष्क बर्फ म्हणतो. तर बघा प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये CO2 आणि हरितद्रव्याच्या मदतीने कार्बोहायड्रेट तयार करतात. तर जे काही वनस्पती असतात त्यांना सुद्धा कार्बन डायऑक्साईड उपयुक्त असतो. 22 नंबरचा प्रश्न आहे, विद्युत प्रवाह कोणत्या परिणामाने मोजतात? जो काही विद्युत प्रवाह आहे हा कोणत्या परिणामाने मोजला जातो? तर राईट आन्सर आहे बघा विद्युत प्रवाह एम्पियरने मोजला जातो. लक्षात ठेवा विद्युत विभव हे व्होल्टने मोजलं जातं. कोणत्या? व्होल्ट एककामध्ये. त्याचबरोबर विद्युत विभवांतर कोणतं? विद्युत विभवांतर हे वॅटमध्ये मोजलं जातं. कोणत्या? वॅटमध्ये. 23 नंबरचा प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणत्या रासायनिक पदार्थ आपण व्यावहारिक भाषेमध्ये त्रुटी असं म्हणतो? कोणत्या रासायनिक पदार्थाला आपण व्यावहारिक भाषेमध्ये त्रुटी असं म्हटलं जातं? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी, पोटॅशियम ॲल्युमिनेट सल्फेट, याला आपण त्रुटी असं म्हणतो. पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेट. भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? तर कोणता आहे? ऑप्शन क्रमांक डी, आर्यभट्ट. लक्षात ठेवा आर्यभट्ट हा भारताने सोडलेला पहिला उपग्रह आहे. हा उपग्रह 19 एप्रिल 1975 रोजी सोडण्यात आला होता. केव्हा? 1975ला. 25 नंबरचा प्रश्न आहे आपला, पेनिसिल या प्रतिजैविकाचा शोध कोणी लावला होता? तर जर बघा जे काही फ्लेमिंग आहे त्या फ्लेमिंगने पेनिसिलचा शोध लावला होता. केव्हा लावला होता? जो काही फ्लेमिंग आहे अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी 1928 मध्ये याचा शोध लावला होता. फ्लेमिंग हा स्कॉटिश सायंटिस्ट होता. कोणता? खालीलपैकी कोणता पदार्थ हा पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक ए, दूध. तर दुधामध्ये सर्व प्रकारचे पोषक तत्वे असतात म्हणून त्याला काय म्हणतात? पूर्ण अन्न असं म्हणतात.